नमस्कार मित्रांनो, आजीच्या परिपूर्ण किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। कसे आहे तुम्ही? आज मी तुम्हाला दुधी भोपळ्याची बर्फी कशी बनवायची अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने सांगणार आहे। अगदी सॉफ्ट अशी आपली बर्फी तयार होणार आहे। तर चला बघूया। मी इथे 2 दुधी भोपळे घेतलेले आहे कोवळे, त्याची मी साल काढून घेणार आहे। साल काढल्यामुळे आपले छान होतं बर्फी। आणि हा असा उभा खिसून घेणार आहे। आतलं हे गर खिसायचं नाही आहे, आपण वरची पूर्ण गर खिसून घेणार आहे। हे बघा, खिसल्यानंतर त्याचा पूर्ण आपण रस काढून घेणार आहे। आणि कढईमध्ये मी 1 चम्मच तूप घातलं, त्यामध्ये हा पूर्ण खिस परतून घेते। आणि 1 कप दूध घातलेलं आहे। दुधामध्ये छान शिजतं ते आणि लगेच होतं। हे बघा, आपले 5 मिनिट झालेले आहे। छान आपला शिजून तयार झालेला आहे। यामध्ये मी आता अर्धी वाटी साखर घालून घेणार आहे। गोड तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता, कमी किंवा जास्त। आणखी 5 मिनिट आपण चाचणी घेणार आहे याला। हे बघा, आणि यामध्ये मी थोडे पेढे घातलेले आहे मोडून, खवा नसल्यामुळे। आणि इलायची पूड घातलेला आहे 1 चम्मच। तुम्ही याच्यात मिल्क पावडर पण घालू शकता। मी इथं थोडा रंग घातलेला आहे, त्यामुळे आपली ग्रीन अशी होणार आहे बर्फी। दुधी भोपळ्याची असल्यामुळे छान दिसतं ग्रीन। मी एका डिशला तूप लावून घेतलं, त्यावर हे सारण टाकलेलं आहे। आता आपण हे थापून घेणार आहे छान। तुमच्याजवळ ट्रे असला तर तुम्ही ट्रेमध्ये पण घालू शकता। हे बघा, मी त्यावर ड्रायफ्रूट्स पण घातलेले आहे, यामुळे छान होते। आणि फ्रीजमध्ये 2 तास ठेवून मी ही बर्फी पाडून घेतलेली आहे। बघा कशी सुंदर अशी आपली बर्फी तयार झालेली आहे। तुम्ही नक्की बघा, करून पहा आणि कमेंटमध्ये मला नक्की कळवा कशी झालेली आहे बर्फी। तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका। नवीन असाल तर नक्की लाईक